हेलो स्टूडेंट्स, वेलकम टू मीनाताईचा क्लास. तर आज आपण EVS 1 हा सेकंड लेसन मोशन्स ऑफ द अर्थचा नेक्स्ट पार्ट आपण पार्ट 2 शिकूया. A leap year. In the Gregorian calendar, the year is taken to have 365 days. It means that it counts 6 hours less every year. That makes 24 hours or 1 day in every 4 years. To make up for the lost 1 day, the month of February in the Gregorian calendar has an extra day every 4th year. That year is called a leap year and it has 366 instead of 365 days and February has 29 instead of 28 days. म्हणजे आपण इयर मध्ये काय शिकलो तर पृथ्वी सूर्याभोवती एक परिभ्रमण किंवा एक फेरी पूर्ण करायला पृथ्वीला 365 दिवस लागतात आणि त्याबरोबर 6 तास सुद्धा एक्स्ट्रा तिचे होऊन जातात. तर हे 6 तास आहे ते ग्रेगोरियन कॅलेंडर मध्ये काउंट करत नाहीत. ते फक्त प्रत्येक वर्षी 365 डेज काउंट करतात. याचाच अर्थ की प्रत्येक वर्षात 6 तास हे कमी धरले जातात. म्हणजे 4 वर्षात 24 तास किंवा एक संपूर्ण दिवस कमी धरला जातो. मग हा दिवस भरून काढण्यासाठी ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये प्रत्येक 4थ्या वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यात एक दिवस अधिक जोडला जातो. त्यावर्षी फेब्रुवारी महिन्यात 28 दिवसांऐवजी 29 दिवस असतात आणि ते वर्ष हे 365 ऐवजी 366 दिवसांचे असते. तर या वर्षाला लीप वर्ष किंवा लीप इयर असे म्हणतात. Do you know? You know that the length of the day and night is not always equal. This happens because of the Earth's inclined axis and its revolutions around the sun. तुम्हाला माहीतच असेल की दिवस आणि रात्र हे एकसारखे नसतात. हे आपण मागे शिकलो आहोत. याचं कारण असं की पृथ्वीचा इन्क्लाइंड ॲक्सिस म्हणजेच पृथ्वीचा जो ॲक्सिस आहे तो एका साईडला इन्क्लाइन झाले असल्यामुळे आणि तिचे रिव्हॉल्युशन्स आहे अराउंड द सन, त्यामुळे हा डिफरन्स आपल्याला जाणून येतो. In the northern hemisphere between 22nd March and 23rd September, the days are longer than the nights. Therefore, it is warmer there. That is, it is summer in the northern hemisphere. 22 मार्च ते 23 सप्टेंबर या दरम्यान उत्तर गोलार्धामध्ये दिवस हा रात्रीपेक्षा मोठा असतो आणि त्यामुळे तिकडे उष्णता जास्त असते आणि त्यामुळे उन्हाळा उत्तर गोलार्धामध्ये त्या वेळेला किंवा त्या काळात उन्हाळा हा असतो आणि त्याच वेळेला however during this same period in the southern hemisphere the nights are longer than the days. The earth gets less heat in these parts and therefore it is winter in the southern hemisphere. आणि ह्याच्याच अपोजिट म्हणजे ह्याच्याच अगदी विरुद्ध साऊथर्न हेमिस्फिअर मध्ये घडतं. म्हणजे साऊथर्न हेमिस्फिअर म्हणजे दक्षिण गोलार्धामध्ये नाईट म्हणजे रात्र ही दिवसापेक्षा मोठी असते, कारण पृथ्वीला कमी उष्णता सूर्यापासून ह्या भागावर पृथ्वीच्या पडत असते आणि त्यामुळे तिकडे थंडी असते. दक्षिण गोलार्धामध्ये यावेळेस हिवाळा असतो. In the period from 23rd September to 22nd March, the days are longer than the nights in the southern hemisphere. It gets more heat and it is summer there. In this period in the northern hemisphere, it is the nights that are longer. The northern hemisphere get less heat and it is winter there. म्हणजेच 23 सप्टेंबर ते 22 मार्च या काळामध्ये दक्षिण गोलार्धामध्ये उन्हाळा असतो आणि उन्हाळ्याच्या उत्तर गोलार्धामध्ये ह्याच्या एकदम अपोजिट असते. म्हणजे उत्तर गोलार्धामध्ये रात्र ही मोठी असल्याने तिकडे हिवाळा असतो. म्हणजेच 22 मार्च ते 23 सप्टेंबर मध्ये उत्तर गोलार्धामध्ये उन्हाळा असतो, तेव्हा दक्षिण गोलार्धामध्ये म्हणजेच साऊथर्न हेमिस्फिअर मध्ये हिवाळा असतो आणि 23rd सप्टेंबर टू 22nd मार्च मध्ये साऊथर्न हेमिस्फिअर मध्ये उन्हाळा असतो, तेव्हा नॉर्थर्न हेमिस्फिअर मध्ये हिवाळा असतो. म्हणजे एक दुसऱ्याच्या अपोजिट क्लायमेट्स वेदर आहे ते चेंज होत असतं. याचं कारण म्हणजेच पृथ्वीचे सूर्याभोवतीचे फिरणे
आणि पृथ्वीचा जो जो भाग सूर्याच्या समोर येतो तेथे तेथे दिवस आणि उष्णता जास्त असते आणि त्याच्या अपोजिट भागावर रात्र आणि थंडी म्हणजेच कमी उष्णता असल्याने तिकडे थंडी असते. Note that there may be differences in these dates due to the leap year. In India, summer, the rainy seasons, and winter are considered to be the main seasons. We also divide the year into 6 seasons, namely Vasant, Grishma, Varsha, Sharad, Hemant, and Shishir. तर वरती जे डेट्स दिले आहे 23rd सप्टेंबर टू 22nd मार्च आणि 22nd मार्च टू 23rd सप्टेंबर. तर ह्या डेटमुळे लीप इयरमध्ये काय डिफरन्स होत आहेत का हे तुम्हाला नोट करायचे आहे. नेक्स्ट बघूया आपण की इंडियामध्ये समर आणि रेनी सीझन आणि विंटर हे असे मेन 3 सीझन आपण धरले जातात किंवा मानले जातात असे आपण मानतो. आणि त्याप्रमाणे आपण डिवाइड केले आहे इयरला 6 सीझन्स मध्ये. त्यांचं नाव आहे वसंत, ग्रीष्म, वैशाख, हेमंत आणि शिशिर असे हे 6 ऋतू आहेत. हे ऋतूंचेही चक्र असते. This cycle of 6 seasons is called ऋतुचक्र. Many of our festivals are connected with this season. Many of our songs and games are also related to the different seasons. आणि या the cycle of the 6 season is called ऋतुचक्र. म्हणजे या 6 सीझनच्या सायकलला ऋतुचक्र असे म्हणतात. आणि आपले जे फेस्टिवल्स आहेत ते या सीझनशीच कनेक्टेड आहेत आणि त्यानुसार आपण सगळे उत्सव आणि सण हे साजरे करतो. त्याच्यामध्ये आपण ह्या ऋतुचक्रांबरोबरचे सीझन्स असतात त्यांच्यावरून आपण गाणीही म्हटली जातात आणि त्यानुसार खेळ पण खेळले जातात. पेजेस ऑफ द मून. कॅन यू टेल what is the name given to the changing shapes of the moon that we see? And the next one is what are the names of the days on which we see around moon and on which we see no moon at all? म्हणजे आपल्याला ज्या चंद्राच्या पार्ट्स दिसत छोटे चेंजेस होतात ते शेप दिसत आहेत तर त्यांना काय म्हणतात ते तुम्हाला सांगायचं आहे. आणि नेक्स्ट आहे की आपल्याला पौर्णिमेला हा चंद्र कसा दिसतो आणि अमावस्येला चंद्र कसा दिसतो ते सुद्धा ऑब्झर्व करून सांगायचं आहे. The full moon and the new moon. The moon revolves around the earth and the earth revolves around the sun. However, these two orbits intersect. Hence, the sun, the moon and the earth are not always along a straight line. मून आहे तो अर्थ भोवती रिव्हॉल्व करतो आणि अर्थ आहे ती सन भोवती रिव्हॉल्व करते म्हणजेच फिरत असते. चंद्र हा पृथ्वीभोवती फिरतो आणि पृथ्वी सूर्याभोवती परिभ्रमण करते. त्यामुळे हे दोन ऑर्बिट्स आहेत ते इंटरसेक्ट एकमेकांना होतात. पण त्याचाच अर्थ असं की मून, सन आणि अर्थ हे ऑलवेज म्हणजेच नेहमी एका स्ट्रेट लाईन मध्ये कधीच येत असतात, नेहमीच असतात असे नाही. We see half of the moon's surface which faces the earth. That is, from the earth we see only one side of the moon. म्हणजे आपण चंद्राचा किंवा मूनचा आपल्याला पृथ्वीकडून एक अर्धा भाग दिसतो. म्हणजेच पृथ्वीवरून आपल्याला चंद्राची फक्त एकच बाजू ही दिसते. The moon has no light of its own. We can see the moon because of the sun's light that falls on it. On a full moon night, we see the entire side of the moon that faces the earth. On a new moon night, we cannot see any of it. म्हणजेच मून आहे तो स्वयंप्रकाशित नाही, त्याला स्वतःचा असा प्रकाश नाहीये. पण आपल्याला इकडे आपण सनचा प्रकाश आहे, सनची जी लाईट आहे ती मूनवर पडल्याने आपल्याला तो प्रकाशित दिसतो. आणि पौर्णिमेच्या दिवशी चंद्राकडचा जो पूर्ण भाग आहे, पृथ्वीकडचा जो पूर्ण भाग असतो, आपल्याला पृथ्वीवरून जो चंद्राचा पूर्ण भाग दिसतो तो अमावस्येच्या रात्री आपल्याला मात्र अपोजिट साईडला असल्याने तो पूर्णपणे दिसत नाही. फ्रॉम द फुल मून टू द न्यू मून, the illuminated part of the moon seen from the earth becomes smaller and smaller. From new moon to full moon, it again grows bigger and bigger. These different shapes of the moon that we see are called the phases of the
मून. म्हणजेच पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत चंद्राचा जो पृथ्वीवर दिसणारा जो पार्ट असतो, प्रकाशित भाग असतो, इल्युमिनेटेड पार्ट, तो आहे तो कमी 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 होत जातो आणि अमावस्येपासून परत तो पौर्णिमेपर्यंत पुन्हा वाढत वाढत म्हणजेच बिगर बिगर होत जातो. म्हणजेच न्यू मून पासून फुल मून पर्यंत. आणि या डिफरंट शेप्स असतात चंद्राचे, त्याला आपण काय म्हणतो तर फेजेस ऑफ द मून म्हणजे चंद्राच्या कला असे म्हणतात. The lunar month and the days tithi. You know that it takes 14 to 15 days from new moon to a full moon. This is the fortnight of waxing moon. After the full moon, the moon appears smaller and smaller, and after 14 to 15 days, it is new moon again. This period is the fortnight, the waning moon. Thus, the period from one new moon to the next is of 20 to 30 days. It is called the lunar month. Every day of the lunar month is called a tithi. न्यू मून म्हणजेच अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंत चंद्राचे जे शेप आहेत ते वाढत जातात आणि पूर्ण म्हणजे पौर्णिमेचा चंद्र होण्यासाठी त्याला 14 ते 15 दिवसांचा पिरियड लागतो. तर या पिरियडला म्हणजे या फोर्टनाईटला द वॅक्सिंग मून म्हणजे शुक्ल पक्ष असे म्हणतात. आणि आफ्टर द फुल मून म्हणजेच पौर्णिमेपासून परत चंद्र हा छोटा छोटा किंवा कमी कमी होत जातो आणि परत 14 ते 15 दिवसांनी तो न्यू मून मध्ये चेंज होतो म्हणजेच अमावस्या येते. या पिरियडला ह्या फोर्टनाईटला म्हणतात वॅनिंग मून म्हणजेच कृष्ण पक्ष. अशा प्रकारे हा पिरियड आहे तो वन न्यू मून पासून नेक्स्ट 20 to 30 डेजचा असतो. म्हणजेच एक अमावस्यापासूनचे दुसऱ्या अमावस्येचा काळ हा 28 ते 30 दिवसांचा असतो. तर याला लुनार मंथ असे म्हणतात आणि प्रत्येक दिवसाच्या ह्या लुनार मंथला तिथी असे संबोधले जाते किंवा तिथी असे म्हणतात. ऑलवेज रिमेंबर, the rotation of the earth gives rise to day and night. The revolutions of the earth and the inclinations of its axis give rise to the cycle of seasons. नेहमी लक्षात ठेवा की पृथ्वीचं जे परिवलन आहे, रोटेशन्स आहे, त्याच्यामुळे दिवस आणि रात्र हे होतात आणि रिव्होल्युशन्स मुळे पृथ्वीचा जो इन्क्लिनेशन्स आहे तिचा ऍक्सिसचा म्हणजेच पृथ्वीचा हा एका साईडचा झुकलेला जो अक्ष आहे आणि पृथ्वीचे जी रिव्हॉल्युशन्स आहे म्हणजे परिभ्रमण, याच्यामुळेच हे सीझनचे चक्र चालू राहते म्हणजेच सायकल ऑफ द सीझन्स हे चालू राहते. आता आपण द फेजेस ऑफ द मून बघूया. तुम्हाला द फेजेस ऑफ द मून बघा इकडे शेप्स मध्ये दिला आहे. तर त्यांनी अमावस्येच्या नंतरचा जो चंद्र आहे तो कसा मोठा मोठा होत जाते त्याचा प्रकाशित भाग ते दाखवलेला आहे आणि शेवटी त्यांनी पौर्णिमेचा पूर्ण चंद्र हा दाखवला आहे ह्या पिक्चर्स मध्ये. द फेजेस ऑफ द मून. द न्यू मून 15 डेज. द फुल मून म्हणजेच द वॅक्सिंग मून मीन्स शुक्ल पक्ष. न्यू मून म्हणजे अमावस्येपासूनचा पौर्णिमेपर्यंतच्या चंद्राला शुक्ल पक्ष असे म्हणतात म्हणजेच वॅक्सिंग मून. आणि पौर्णिमेपासूनचे अमावस्यापर्यंतच्या चंद्राला कृष्ण पक्ष असे म्हणतात म्हणजेच वॅनिंग मून. द फोर्टनाईट ऑफ द वॅक्सिंग मून प्लस द फोर्टनाईट ऑफ द वॅनिंग मून इज इक्वल टू कॉल्ड अ लुनार मंथ. म्हणजेच वॅक्सिंग मून आणि वॅनिंग मून हे दोन्ही आपण प्लस केले तर आपल्याला एक लुनार मंथ मिळेल. म्हणजे शुक्ल पक्ष प्लस कृष्ण पक्ष, त्याच आपण तर हे दोन्ही एकत्र आले तर एक लुनार मंथ म्हणजे चंद्रमास हा तयार होतो. What we learned? The rotation of the earth causes day and night. The revolutions of the earth around the sun and its inclined axis together cause the seasons. The revolutions of the moon around the earth gives rise to the phases of the moon. The period from one new moon to next is called a lunar month. It has about 20 to 30 days. म्हणजेच आपण काय शिकलोय की द अर्थचं जे रोटेशन आहे त्याच्यामुळे दिवस आणि रात्र होतात, डे अँड नाईट. नेक्स्ट आहे की अर्थ जी सनभोवती रिव्हॉल्युशन्स करते आणि तिचं जे इन्क्लाइन आहे एक्सिस त्याच्यामुळेच
सीझनचं चक्र चालू राहते आणि चालू होतं. नेक्स्ट आहे the revolutions of the moon around the earth gives rise to the phases of the moon. म्हणजेच चंद्राचं जे रिव्होल्युशन्स आहे पृथ्वीभोवतीचा फिरणं त्याच्यामुळे चंद्राचे आपल्याला विविध कला आहेत म्हणजे फेजेस ऑफ द मून हे दिसतात. द पिरियड फ्रॉम न्यू मून म्हणजेच अमावस्येपासूनचा नेक्स्ट आहे त्याला आपण काय म्हणतो, एका अमावस्यापासून पुढच्या अमावस्यापर्यंतची जे दिवस असतात ते 28 ते 30 दिवसांचे असतात आणि त्याला आपण लुनार मंथ असे म्हणतो. The fortnight ending on a full moon is that of the waxing moon. The fortnight that ends a new moon is the waning moon. And the days of the lunar month are called tithi. म्हणजेच पौर्णिमेला शेवट होणारा 15वडा असतो चंद्रमासातला त्याला आपण शुक्ल पक्ष म्हणतो. म्हणजे फोर्टनाईट एंडिंग ऑफ फुल मून इज दॅट वॅक्सिंग मून. म्हणजे फोर्टनाईटचा जो एंडिंग होता फुल मूनचा जो डे आहे त्याला आपण वॅक्सिंग मून म्हणजे शुक्ल पक्ष असे म्हणतो. आणि फोर्टनाईटचा जो एंड होतो न्यू मून बरोबर त्याला आपण वॅनिंग मून असे म्हणतो. आणि ह्या डेज मंथला लुनार मंथच्या ज्या डेज असतात त्यांना आपण तिथी असे म्हणतात. तर हा लेसन इकडे संपलेला आहे. ह्याचे क्वेश्चन आन्सर्स आपण नेक्स्ट पार्ट मध्ये पाहूया. थँक्स फॉर वॉचिंग मीना ताईचा क्लास.